स्वराज्य म्हणजे जे काय लढाई महाराजांनी इस्लामिक आक्रमणाच्या विरोधात लढली, स्वराज्य स्थापन करणं म्हणजे ज्या मुघलांनी, ज्या इस्लामिक आक्रमण करणाऱ्या लोकांनी आपली मंदिरं तोडली, आपले धर्मस्थळं तोडले, आपल्या हिंदू माता भगिनींना छळ केलं, त्यांचं धर्मांतर केलं, त्यांच्या विरुद्ध आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी लढाई दिली आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. आम्ही असंख्य वेळी सांगतो, जे मेंदळेजींनी पण सांगितलं आहे, स्वराज्याची लढाई ही हिंदू विरुद्ध मुसलमान लढाई होती, ती काय दुसरी कुठली लढाई नव्हती. आणि खरंच आहे, मेंदळेजींनी पण उल्लेख केला, आमचा पण तोच अभ्यास आहे. महाराजांच्या सैन्यामध्ये कोणच मुसलमान नव्हतो, सगळे ते सगळे हिंदू होते. एक दोन इकडे तिकडे कोण आपला तज्ज्ञ म्हणून शिकण्यासाठी 2-5 दिवस घेतले असले तरी, पण सैन्यामध्ये फक्त ना फक्त हिंदूच होते, कोणीही मुसलमान त्याच्यावर, कारण ती लढाईच मुसलमान आक्रमकाविरुद्ध होती, इस्लामिक आक्रमणाच्या विरोधात होती. त्यांच्याच आपल्या सैन्यामध्ये पाळून उपयोग काय आम्हाला? सापांना दूध पाजलं तर साप पहिला आम्हालाच चावणार, त्यांना कधी चावणार समोरच्या लोकांना? बरोबर आहे की? म्हणून ह्या गोष्टी आपल्या मुलांमुलींपर्यंत पोचलं पाहिजे. कारण समोर मदरशांमध्ये हेच तर शिकवलं जातं. मदरशांमध्ये अजून काय शिकवलं जातं? कधी जाऊन बघा मदरशांमध्ये. इस्लामबद्दल जास्त जास्त कडवट कसं होणं, इस्लामच्याबद्दल जास्त जास्त माहिती कशी देणं, मोहम्मद पैगंबरांपासून सगळेच त्यांच्या धर्मगुरूंबद्दल व्यवस्थित माहिती त्यांच्या मुलामुलींपर्यंत पोचवणं, पुढच्या पिढींपर्यंत पोचवणं, ह्यालाच तर मदरशांमध्ये शिकवलं जातं. तिथे काय हिंदीमध्ये शिकवलं जात नाही, उर्दूमध्ये शिकवलं जातं. हिंदी तिथे विचारत नाही.